ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. कुडाळ येथील कचरा डेपोला लागलेली आग दुसऱ्या दिवशी धुमसत असून प्रशासकीय ढिसाळ कारभारामुळे आमदार निलेश राणे यांनी आज आक्रमक पवित्रा घेतला आहे. पाहूयात. आता आमचे माजी नगराध्यक्ष विनायक राणे साहेबांनी त्यांच्या स्वतःच्या ताकदीवर एवढी जागा इथे दिली, पण आता तुम्ही एंट्री केली त्यापासून सगळीकडे साहेब कचराच कचरा दिसतोय. मग ह्याचे मेंटेनन्स कोणी करायचं? मग लोक बोलणारच ना. हा कचरा साहेब पूर्ण धूर हायवेला होता. आज जळला असेल ही वेगळीच गोष्ट, पण आपण मेंटेन का नाही करत इथे सगळ्या गोष्टी? नाही बघा, ते परस्पर आणून टाकतात. माझं म्हणणं तुम्हाला सीओ साहेब हेच आहे, मग तुम्ही कशासाठी आहात? आम्ही कोणाच्या आधारावर शहर सोडायचं? कोणाच्या आधारावर आम्ही मेहनत करायची सोडून द्यायची का? आम्ही हे करोडोचे रुपये आणायचे सोडून द्यायचे का? तुम्ही जर तुमचं लक्ष नसेल, बघा इम्प्लिमेंटर म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो, मग तुम्ही काय करता त्याच्यावरती आम्हाला सांगा ना. एकही काम म्हणजे आता सगळ्यांसमोर मला नाईलाजाने सांगायला लागतं, एकही काम अजूनपर्यंत वर्षभर जे काय आम्ही आणलं, नियोजन केलं, कुठलं काम झालं आहे? तर एकदा मला दाखवा की हे काम साहेब तुमचं वर्षभरात तुम्ही सांगितलेलं झालं. एक काम सांगा मला, मी काही हरायला तयार आहे. मी आता त्या डम्पिंग ग्राउंडच्या साईटवर उभा आहे. आता आमच्या नगरपंचायतीच्या प्रशासनाने आपल्याकडून NC करून घेतली. आम्ही कोणी त्याच्यावर समाधानी नाही, त्याच्यावरती FIRच झाला पाहिजे. मग ते संशयित आरोपी करा, तुम्ही कुठल्याही FIRमध्ये तुम्ही नावं घेऊ नका, पण संशयित आरोपी म्हणून FIRच करा. नुसते NCवर काय होणार आहे? आम्ही कोणी समाधानी नाही त्या विषयावर. हां, तेवढं करून मला सांगा. नमस्कार. क्राईम झाला तर तुम्हाला FIR करावी लागणार. लावा, नाही तर PIला फोन मी बोलतो. हे सगळं तुम्ही प्रशासन म्हणून हँडल करायला पाहिजे होतं. NC म्हणजे काय असते? NC म्हणजे काय? परत ह्या रोडवर ॲक्सिडेंट झाला तर हा टेम्पोवाला आम्हाला ह्याच्यावरती FIR करा. आरोपी म्हणून आपण FIR करू शकतो. मग NCवर का थांबलात आपण? NC कशासाठी? तक्रार केली, FIR केली, तक्रार दिली, NC दाखल करतो. काय करणार होतं? एक पुढा विस्कळीत पण आहे. काय करणार होतं? वर्षभर फक्त मिटिंगच घेत आहे. आम्हाला काय कुडाळमध्ये आउटपुट दिसत नाही. कसं कधी मिळणार मला सांगा ना. कुठलाच विषय आपण आउटपुटवर नेत नाही आहे. त्याला आम्ही एवढे मेहनत करायची, मंत्रालयामध्ये फॉलोअप घ्यायचा, सगळं घ्यायचं.